बनवण्यासाठी सोपी आणि खाण्यासाठी खूप टेस्टी अशी ही आपली पारंपरिक रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, नेहूज फूड मराठीमध्ये मी स्नेहल. कशा आहेत सगळे? मस्त ना? चला, आज आपण बनवूया ट्रेडिशनल डिश, ती म्हणजेच दोडक्याची चटणी. सर्वात आधी आपण काय करणार आहोत, हा दोडका ना भाजून घेणार आहोत गॅसवरती. चला तर मग सुरुवात करूया. आपण हा दोडका ना भाजल्यानंतर दाखवते मी तुम्हाला, पण भाजताना ती सांभाळून भाजायची आवश्यकता आहे. आपले दोडके भाजून झालेले आहेत. भाजल्यानंतर आपल्याला ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, कारण थोडं जास्त जर काळं झालं असेल तर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. आणि जास्त पण नाही धुवायचं आपल्याला, कारण हीच ह्याची USB आहे, ह्याचा स्मोक राहायला पाहिजे. तसं तर ह्या दोडक्याला गावामध्ये पाट्यावर ठेचतात, पण आता इथं शक्य नाहीये, तर आपण काय करूया, ह्याला मिक्सीमध्ये वाटून घेऊया. तर आपला दोडका भाजला का नाही हे कसं कळणार आपल्याला? हे बघा, आपल्याला लगेच हात लावल्यानंतर लगेच कळतं की आपला दोडका परफेक्ट भाजलेला आहे. आणि मिक्सीमध्ये जरी वाटलं आपल्याला तर एकदम बारीक नाही वाटायचं, आपल्याला थोडं जाड असं ठेवायचं आहे. तर मी दाखवते तुम्हाला वाटल्याच्या नंतर. आपलं हे असं वाटून झालेलं आहे, जास्त बारीक नाही वाटलेलं, थोडं थोडं जाड असं आपण वाटून घेतलेलं आहे. चला आता आपण सुरुवात करूया. ह्याची पॅन गरम करून घेतलेला आहे. आता आपण टाकूया यामध्ये 2 चम्मच तेल. आता आपण टाकूया मोहरी, त्यानंतर टाकूया जिरे, हिंग, नंतर टाकूया आपण हा एक कांदा आहे, मीडियम साईजचा एक कांदा आहे. कांदा थोडासा लाल होत आला की आपण टाकूया कढीपत्ता. आता कांदा थोडासा लाल झाला की आपण काय करायचं, हा मीडियम साईजचा एक टोमॅटो आहे, तो आपण टाकूया. हे सगळं प्रोसेस आपल्याला मीडियम गॅसवरती करायचं आहे. आता आपण किंचित मीठ टाकून ह्याला टोमॅटो सॉफ्ट करून घेऊया. एक अर्धा मिनिट आपण ह्याला झाकण लावून टोमॅटो सॉफ्ट करून घेऊया. टोमॅटो थोडेफार आपले सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण टाकूया 1 चमचा आले लसूण पेस्ट, म्हणजे 4-5 कळी लसूण आणि एक अर्धा इंच आलं. कारण आपला दोडका 1/2 किलोचा आहे ना, त्याप्रमाणे आपल्याला साहित्य, आपलं जे मेन इंग्रेडियंट्स आहे ना त्याप्रमाणेच आपल्याला आतमधले इंग्रेडियंट्स ॲड करायचे असतात, मसाले इंग्रेडियंट्स. आता हे टोमॅटो आपले ऑलमोस्ट सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण यामध्ये मसाला ॲड करूया. काश्मीरी लाल मिरची, ही काय एवढी तिखट नसते, पाऊण चमचा, म्हणजे 1 चमचा पूर्ण नाही, 1 चमच्याला कमी. अर्धा चमचा काळा मसाला, पाव चमचा हळदी. गरम मसाला पण शेवटी टाकूया थोडा. आता मसाले सगळे भाजून झालेले आहेत. आता आपण टाकूया हे आपल्या भाजीचे मेन इंग्रेडियंट्स. हे टाकून आपण छान परतून घेऊया. करून बघा, खूप छान लागते. आपली ही पारंपरिक रेसिपी आहे, पारंपरिक डिश आहे, जी गावी खूप प्रमाणात खाल्ली जाते. ही दोडक्याची चटणी. आपण यामध्ये टाकणार आहोत 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. आणि शेंगदाणे आपल्याला जाडे जाडे वाटून घ्यायचेत, एकदम बारीक शेंगदाणे नको आहे आपल्याला, कारण दाताखाली आपल्याला एक एक शेंगदाणा असा लागला पाहिजे. आता आपण टाकूया टेस्ट प्रमाणे मीठ. जास्त पण मीठ नको आहे आपल्याला, पण पहिलं टाकलेलं आहे अगोदर. आता आपल्याला ना थोडंसं पाणी टाकायचं, आपले शेंगदाणे आपले थोडेसे शिजले पाहिजे ना. थोडंसं पाणी टाकून आपण 1 मिनिट झाकून ठेवूया. आता आपण थोडासा गरम मसाला टाकूया. आपण टाकूया कोथंबीर. भाजी पूर्णपणे तयार आहे आपली. आपण आता 1 मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता आपण भाजी चेक करूया. भाजी म्हणजेच भाजलेल्या दोडक्याची चटणी खाण्यासाठी खूप छान लागते. आणि ह्याचं कॉम्बिनेशन असेल तर ज्वारीची भाकरी, चपाती किंवा तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी, कशाबरोबर ही छान लागते. गावी खूप प्रमाणात ही दोडक्याची चटणी खाल्ली. सर्विंग करून घेऊया. आपली ही पारंपरिक डिश बनवून तयार आहे. मला आशा आहे की तुम्हाला नक्की आवडेल. ही चटणी तुम्ही हिरवी मिरचीत पण करू शकता, त्यामध्ये पण खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेहूज फूड मराठी. भेटू असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.